खातीर कित्याक म्हणटा कोण तो अरे कुलकुल्या देव येईल रे हा वैरवार म्हणता तसं म्हण कोणती ताण जावं लागलं अरे कुलकुल्या तू रे भाऊ त्याच्या खातीर ओढोड देव येतात देवा परमेश्वरा हा उठ रे देवा परमेश्वरा उठा मरता ना देवा सध्या म्हणता रे मला रडवा मरत अरे देवा हे किती पद्धत पिंजून गेला हा गुलगुला हे म्हणजे देवा कोणी मारले हे माले नाऊन का ना भाऊ जी कुलकुल्या खेळू लागिलो खेळून टाकेल काय नाही गो मान तुझ्या बसीला मान की जाऊन कळत सॉरी हा कुलकुल्या सॉरी त्याच्या हानी बरोबर आज तुझं घालतात मिळतं माझ्या हातात लिंबान किती नाडर तू हा किती कान गायलो हा लोळून खाल मला खा सरकार ना जाणार कानपटातला चार जण कानपटातला बाहेर पडताले ह्या लिंबात किती कान घ्यायला पडा आज समाचार ह्या लिंबात कितकं देऊ अगं सर्वात कोणती हा चक्रार झाला होता आणि आता ती म्हटलं कुलकुल्या नका नका तसं करू होय लिंबू उलटा व्हायचा तू वाढ तुम्ही ह्याचे सर्वोत्तम प्रिया साध्य झाले सरबत नका खायला राहतलंय भाऊ ती बदुकच्या लोका तू गुळी ना रे हा मागे चूक झाली खरंच आणि त्यांना असेल करणं माफ करा आता बरे काही राहतात तुमचा संसार करता नाही तुम्ही काहीतरी कामावाचा हा घराकडे पुरा काम